Dog and the bone. Why हाथ पहचान बंदा. Let's get into it. Are you ready? It was trial. I'm three. I'm three. Lovely three. I'm three. Skip करताना कधी ready असतं रे. Ready? Okay, guess के लिए change करो मुझे. Guess कर लेना सानी के लिए. Next. मुझे जरा रो ऐड हमको मोबाइल में लेता है कौन three how two है two one नहीं है अंकल Line with three.
अंकल ये 3 अवं 3 अवं 3 अंकल गेले मग समान लावली ते म्युझिक ऐकणार कळला टिरिन टिरिन मोबाईल चान्स सकड अंकी बळा देखो हां स्टार्ट कोणा चान्स मिळा ना की त्या टीम लूजर ये पुढे स्टार्ट हां स्टार्टिंग गाडी आहे थ्री कोण काम कर रहा हूँ तुम चेंज करे नंबर चेंज करा 2 अंग येवे 2 ಅದು ಮಗನ ಗಾಡಿ ಅದು ಸ್ಲೋ पॉज करिएगी शशिरा का कितलं कुठे गेलचे शशिरा तू ना तू दुसरी मला मम्मी असा मी ओसाना Motion!
झाले आता उजी Sit over there, okay? I sit outside people. Why do they?